नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज आपण थोडीशी वेगळी रेसिपी बनवणार आहोत, कारण रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलाय, तीच भाजी तीच चपाती। तर थोडंसं वेगळं आज आपण सेम टू सेम बेकरीतल्या सारखे बिस्किट बनवणार आहोत। ते तुम्ही भाजी पोळी खायचा कंटाळा आला त्यावेळेस तुम्ही दूध बिस्किट किंवा चहा बिस्किट किंवा नुसते खाल्ले तरी जमतील। चला तर मग उशीर न करता लगेच रेसिपीला सुरुवात करूया। बिस्किट बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी मैदा घेतलाय। तर या ठिकाणी आपल्याला आणखीन 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, म्हणजे एकूण 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे आपल्याला। तर त्यासोबत त्याच वाटीने 1 वाटी गरा घेतलाय। गरा आणि मैदा घेतल्यानंतर त्याच सेम वाटीने मी पिठी साखर घेतलेली आहे। तर साखर आपण गऱ्या मैद्यामध्ये मिक्स करून घेऊया। तर साखर गरा आणि मैद्यामध्ये छान मिक्स झाली तर किंचितशी चिमट आपल्याला मिठाची घालायची। मीठ घातल्यानंतर ज्या वाटीने आपण सगळं प्रमाण मोजले त्या सेम वाटीने मी अर्धी वाटी तूप घेतलेले आहे गावरान। गावरान तुपाने एकदम छान लागतात बिस्किट। या ठिकाणी तुम्ही साधं पण तुपाचा वापर करू शकता किंवा तेलाचा पण वापर केला तरी छान लागतात बिस्किट। तूप घातल्यानंतर मस्त एकजीव करून घेते मी। तर तूप छान मिक्स झालंय, तुम्ही बघू शकताय। ज्यावेळेस आपला हाताची मूठ तयार होते अशी पिठाची, तर आपलं तूप छान मिक्स झालंय। तर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय। जास्त पाणी एकदम नाही वतायचं, कारण आपण पिठी साखर घातली तर पातळ पीठ होईल। तर थोडं थोडं पाणी वापरूनच आपण पीठ मळून घेणार आहेत। मस्त 1-2 मिनिटं पीठ छान एकजीव झालंय। ज्यावेळेस तुम्हाला पीठ मळल्यानंतर जर सैल वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही थोडासा मैदा घालून पण असं घट्टसर पीठ मळू शकता। कारण लूज पीठ असेल तर बिस्किट आपले तेलामध्ये फसकतात। शक्यतो घट्टसरच पीठ ठेवायचं। तर तुम्ही बघू शकताय या ठिकाणी मी छान घट्टसर पीठ मळून घेतलंय। तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय, तोपर्यंत आपण हातावरती बिस्किट करून घेऊया। तर एक एक बिस्किट करायचा कंटाळा येतो, तर या ठिकाणी मी पूर्ण लाटी घेतलेली आहे आणि ती आपल्याला थोडीशी लाटून घ्यायची। या पद्धतीने तर तुम्ही बघू शकताय मी याचे गोल काढायसाठी जो आपण कुरवड्या बनवतो तो साचा घेतलेला आहे आणि त्या साच्याने आपण सेम मापात बिस्किट बनवणार आहोत। हातावर लहान मोठे होतात, एकदम छान एकसारखे बिस्किट होतात। तर साच्याने आपण गोल बिस्किट केल्यानंतर साईडचा जो भाग उरलेला असतो तो काढून घ्यायचा आहे। आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय एकसारखे छान बिस्किट झालेत आपले। तेल गरम झालंय, तेलामध्ये आपण बिस्किट सोडून देऊ। तेल जास्त पण गरम नाही करायचं। मस्त बिस्किट या ठिकाणी आपले 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर तळून घ्यायचेत, कारण बिस्किटांची साईज आपण थोडीशी जाडसर ठेवतो। तर या ठिकाणी मी चुलीचा जाळ थोडा कमी करते। तुम्ही जर गॅसवर बनवणार असाल तर मंद आचेवर तळून घ्या। तर तुम्ही बघू शकताय बिस्किटांचा कलर बदललाय। मंद आचेवर मस्त आपण 2 ते 3 मिनिटं बिस्किट तळलेले आहेत, तर काढून घेऊया।
मस्त तेल नितळलंय. आपण बिस्किट काढून सेम याच पद्धतीने बाकीचे बिस्किट करून घेणार आहेत. तर सेम पद्धतीने आपले सगळे बिस्किट तळून झालेत आणि तुम्ही बघू शकताय, दिसायलाच एकदम अप्रतिम दिसतेत. एकदम छान आणि खुसखुशीत झालेत. मस्त बिस्किट झालेत सेम बेकरी सारखे. तर एकदम छान आपले बिस्किट तयार झालेले आहेत. तर माझ्या या पद्धतीने तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे बिस्किट कसे होतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.